अर्ली मॉर्निंग. एक्साइटेड परत कॅम्पिंग झाली झोप. ऑल एनर्जाइज्ड. सिगुडी स्विमिंग परत. इथे एवढ्या गाड्या येत पण नसतील है ना. हे आपण त्या हडशीला गेलेलो ना, तो रोड तसा आठवते मला. तसंच दिसत आहे एकदम इंटिरियर मध्ये. ओ माय गॉड, चिखल. Enjoying the drive. Concentrating on the drive. Roller coaster ride. डायरेक्ट पानी में ही जाएगी. 2 मिनटं थांब ना, मला प्यायचं. गेली का? एवढं पाण्यात नाही गेली अजून. बहुत डीप है क्या? इधर 30 है. हाँ, उधर 50 है बीच. नहीं जाऊंगा, मैं गिर गया तो भी मेरे को स्विमिंग आती. नहीं फिर भी. बोले वाह, थोड़ा बॉल मिळाला.
दुपारी जेवली नाही ना, आता भूक लागत आहे. अरे 2-2 असे 4 घेतले एकदम लागले. So let us show you the tent. We had actually booked the luxury lakeside tent, and the bedding was quite comfortable. It was a huge bed. So for us, 2 people and 2 dogs, it was quite comfortable. They had provided a fan. There was a small bulb inside, a blower actually, not a fan. And it was quite spacious. There was quite some room to keep the luggage and all too. Ash, ही बेला इकडेच आहे. बेला Ash, come. ती कुठे गेलं ते तिकडे, तिकडे बदकालाच बघत आहे. जा जा. थंड आहे. ये बेलुडी. बॉल द्या हे बा इकडे जवळ टाक. कुठे गेलं बदक? इकडे खाली डुबकी मारलं कुठे तरी.
खाली आहे का? तिकडे तिकडे खाली. नाही ढग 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 आवाज आला. हा ये बाई इकडे. अरे चिका चिका मारायचं नाहीये इकडे. बॉल बॉल ठीक आहे. ती नाही ऐकत आहे. ठीक आहे काय बॉल काय कॅचेट हवा हवा. अरे ती त्यांच्याकडे जाते. नाही ती बदकच शोधत आहे. ती खूप बदमाश आहे बदक. हो इट्स व्हेरी स्मार्ट. हा ती खाली जाते ते जवळ आले.